आणि आता आपला जो झुंबा डान्स असतो तो झालेला आहे आणि त्याच्यानंतर आता 45 मिनिटं आपल्याला घरातच वॉकिंग करून घ्यायची आहे, कारण आज संडे आहे आणि त्याच्यामुळे सगळेजण थोडे उशिरा उठले आणि त्याच्यामुळे मी पण उशिरा उठली. मग ठीक आहे, काही हरकत नाही. एखाद दिवशी आपण उशिरा उठलो तर मग बाहेर वॉकिंग करायला, म्हणजे 8 नंतर तर थोडं ऑड वाटतं बाहेर वॉकिंग करायला जायला, तर त्याच्यामुळे म्हटलं आता आपण आज घरातच वॉकिंग करून घेऊया. चला तर मग आता वॉकिंग करून घेऊ. तर आता 45 मिनिटं मी घरातल्या घरात वॉकिंग करून घेणार आहे. आणि एवढं तर प्रत्येक जण करू शकतो असं मला वाटतं, कारण काय आपल्या बऱ्याच वेळेला तर 5-5 मिनिटाचे 1-2 फोनच असतात, तर ते फोनवर बोलायचं काम पण आपण असं कानाला फोन लावून घरातल्या घरात असं फिरू शकतो आणि ते पण आपली वॉकिंग होऊ शकते. जेव्हा केशव लहान होता, काव्या लहान होती ना, तर त्यावेळेला म्हणजे लहान बाळ असतं आणि आपल्याला बाहेर जायला जमत नाही, तर मग मी तेव्हा पण तेच करायची. त्यांना कडेवर घेऊन घ्यायची आणि कडेवर घेऊन घरातल्या घरात मी त्यांना फिरायची. नाहीतर मग संध्याकाळच्या वेळेला त्यांना घेऊन मग त्यांचं पण फिरणं होतं, लहान मुलांचं, आणि आपलं पण होतं. तर असं मी तेव्हा फिरायची. आणि असं मी त्यावेळेला माझं जेव्हा दोघी सीझर झाले होते ना, सी सेक्शन, तर त्यावेळेला असंच मी माझं वजन कमी केलं होतं. मुद्दाम सांगितलं, कारण काही जण म्हणतात की माझं लहान बाळ आहे मग फिरायला जमत नाही वगैरे, असं असतं, मला बाहेर निघता येत नाही, मुलांवर लक्ष ठेवावं लागतं, असे काही काही बरेच प्रॉब्लेम सांगतात बरेच जण. पण मग आपण असं घरातल्या घरात करू शकतो तसं काही असेल तर मी आता माझी वॉकिंग संपवून घेते आणि तुमच्यासोबत एवढंच शेअर करते, कारण 45 मिनिटं मी फिरतच राहील आणि ते जर तुमच्यासोबत शेअर करेल तर एवढा मोठा व्हिडिओ होऊन जाईल. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि अजून एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार, बाय.